Okay, so good morning once again. Good morning all. My name is गुड डॉक्टर मॉर्निंग सर। गुड मॉर्निंग माय नेम इज डॉक्टर अशोक अर्जुन जाधव। गुड मॉर्निंग टुडे सर। यस गुड मॉर्निंग टुडे वी आर गोइंग टू गुड मॉर्निंग डिस्कस सर। चैप्टर नंबर वन। यस गुड मॉर्निंग चैप्टर नंबर वन मोशन। अंडर दैट वी आर गोइंग टू डिस्कस इनर्शिया। सो व्हाट इज इनर्शिया दैट वी आर गोइंग टू डिस्कस इन दिस लेक्चर। इन दिस लेक्चर आई हैव ऑलरेडी डिस्कस्ड सम ऑफ द इंट्रोडक्टरी पार्ट अबाउट दिस इनर्शिया। इफ सम ऑब्जेक्ट इज इन अ स्टेट ऑफ रेस्ट और इट इज इन अ स्टेट ऑफ मोशन देन इट विल रिमेन देयर अंटिल सम एनी अदर एक्सटर्नल फोर्स एक्टिंग ऑन इट। दिस प्रॉपर्टी इज नोन एज बेसिकली अ इनर्शिया। सो लेट अस कंसीडर वन एग्जांपल हियर। दिस इज वन एग्जांपल। इन दिस एग्जांपल व्हाट वी आर हैविंग इट इज वन प्रैक्टिकल। In that practical, this is a card paper. Below that, there is one paper glass, and now we are going to have one coin. So what I am going to do? I am going to place this card paper on a glass, and over a card paper, I will place one coin. And if I try to remove that card paper as fast as I can, then what will happen? Can anyone tell me what will be our observation? Coin will fall in Coin will fall in a glass. Why it will happen? because coin in coin in state of rest. Yes, because of that coin is in the state of rest, and when you remove that card paper as fast as you can, then this coin will have a property of inertia, and because of that property, coin will be basically dropped in the glass. So this is an example of this, we can say example of this energy. Hope you got what I have said. What is that experiment? Kalak Saran experiment kaya hai tuha? Yes, sir. Okay. So let me check whether this example or this video is visible. Let me present it. Just a minute. Now look at the practical once again. Have you seen this practical? Yes, sir. So what it means, because of that inertia property, whatever be the object you are having, that coin is basically merged or dropped in the this glass. So this is an example of inertia. Now we will go ahead. Just a minute, let me present screen once again. So as we have discussed that because of this inertia property, this coin will be merged or basically dropped in the that glass. So this is an one example how we can analyze or basically observe inertia of a body. So we are having two different types of inertias. One is inertia of transition and second is inertia of rotation. So if you look at the transition, then transition means what? Object has to change its position from one point to another point. And in case of rotation, object supposed to be rotated around some fixed axis. So these are the two different inertia of transitions, inertia types. First is inertia of transition, second is inertia of rotation. Let us look at the inertia of transition in details. Relation between inertial mass and acceleration is given as a bar is equals to f bar by m. Here basically it is written down with the help of Newton's second law. We know Newton's second law, F is equals to ma. Using that law, we try to write down acceleration, linear acceleration, translation acceleration using this formula as
a bar is equals to f bar by m, then we can consider some of the more what we say, some observations for this inertia of transition. Now if you consider over that, let us consider last example what we have discussed. In that case, if that coin, in the place of coin, if I place some stone like structure, if I place a stone of 10 kg, then what will happen? Can anyone tell me? ते जे लास्ट प्रैक्टिकल तुम्हाला मी सांगितलं, ते लास्ट प्रैक्टिकल जे आहे त्या ठिकाणी समजा तो जो कॉइन ठेवला होता त्या कॉइनच्या ठिकाणी जर मी एक 10 किलोचा हे जे आहे एक दगड तो त्या ठिकाणी ठेवला तर काय होईल? स्टोन रेस्ट पोझिशनला नाही, ग्रॅव्हिटेशनल फोर्स विल ऍक्ट ऑन इट. ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऍक्ट ऑन इट आहे, पण व्हेन आय ट्राय टू रिमूव दॅट पेपर फ्रॉम दॅट बिहाइंड ऑफ दॅट स्टोन देन इट विल डायरेक्टली फॉल डाऊन. पण तुम्ही जर आता जो एक्झाम्पल कन्सिडर केलं त्या कॉइनच, तर त्या केसमध्ये पहा कॉइन थोडाफार हल्ला असेल बरोबर का, तो ज्या ठिकाणी ठेवला त्याच ठिकाणी खाली पडणार नाही, बिकॉज इट हॅज लोअर मास. इफ मास इज हायर देन व्हॉट विल हॅपन? बिकॉज ऑफ हायर मास युअर ऑब्जेक्ट विल बेसिकली ड्रॉप डाऊन विथ द सेम पोझिशन. पण त्याच ठिकाणी जर तुमचा जो मास कमी असेल, उदाहरणार्थ जो आपण कॉइन कन्सिडर केला होता त्या कॉइनच्या ठिकाणी मी अजून काहीतरी लोअर मास असलेलं काही कन्सिडर केलं, तर काय होईल? किंवा समजा त्या ठिकाणी मी एक फियर ठेवलं, ते जर एक पंख ठेवला एखाद्या चिमणीचा म्हणा किंवा काहीतरी, आणि त्या पंखाला आता मी त्या खालच्या कागदाला मी टिचकी मारली, तर काय होईल? बिकॉज ऑफ लोअर मास दॅट फेदर कॅन बी फ्लाय आउट ऑर इट कॅन ऑल्सो ड्रॉप इन साईड द ग्लास, बट इट विल चेंज इट्स मोशन. बरोबर आहे का? काहीतरी मोशन चेंज होईल ना त्याची, होईल का? प्रश्न कळाला का तुम्हाला? तो कॉइन जो आहे त्या कॉइनच्या ठिकाणी समजा मी 30 ठेवलं, 30 म्हणजे कसलं, एखाद्या चिमणीचं पंख जो असतो ना त्या पंखातलं एक पीस असतं ना, ते पीस मी त्या ठिकाणी ठेवलं आणि पुन्हा परत त्या तो कागद जो होतो त्या कागदाला टिचकी मारली, तर काय होईल? कदाचित तो फेदर आहे लेस मास असल्यामुळे तिथून थोडस डिस्टर्ब होईल, तिथून उडून जाऊ शकतो बाजूला, बरोबर आहे का? येस. किंवा तो त्या ग्लासमध्येही पडेल, पण जी मोशन त्या कॉइनने फॉलो केली किंवा जी मोशन तो दगड फॉलो करेल त्यापेक्षा काहीतरी वेगळी मोशन ही त्या पिसाची असणार आहे. वाय? बिकॉज इट हॅज सम लोअर मास. सो वी कॅन कन्सिडर सम बेसिकली रिलेशन इन बिटवीन मास अँड इनर्शिया. हायर द मास, हायर द इनर्शिया. बरोबर आहे का? उदाहरणार्थ तुम्हाला सांगायचं म्हणलं, इफ यू आर हॅव्हिंग वन फुटबॉल, इफ यू आर हॅव्हिंग वन फुटबॉल अँड मास ऑफ फुटबॉल इज, लेट अस कन्सिडर सम 250 grams ऑर समथिंग लाईक दॅट. एक फुटबॉल दिलं तुम्हाला आणि त्याचं मास आहे 250 किलोग्रॅम, त्याला मी किक मारायला सांगितलं, समजा शुभमला म्हणलं तू किक मारायला, शुभम किक मारू शकशील का तू? काय तुझा मायक्रोफोन बंद आहे शुभम? मायक्रोफोन ऑन कर ना शुभम, तुझा आवाज येत नाहीये. भले टी डी त्याला काहीतरी प्रॉब्लेम आहे तिकडे. आपण एक काम करूया, ऋषिकेशला विचारूया. ऋषिकेश. येस सर. तू किक मारू शकशील का फुटबॉलला? हो सर, समोर असला तर मारेल. इझिली मारेल ना, 250 ग्रॅम आहे आणि समोर उभा असेल तो फुटबॉल, तर त्या फुटबॉलला किक मारते. पण समजा आता त्याच केसमध्ये मी त्या ठिकाणी एक 10 किलोग्रॅमचा फुटबॉल ठेवला, 10 किलोग्रॅमचा फुटबॉल, आणि सांगितलं आता ऋषिकेशला जा आता किक मार, तर किक मारता येईल का ऋषिकेश? मारता येईल सर, पण इफेक्ट वेगळा होईल पायावर. म्हणजे काय? लोअर द मास, लोअर द इनर्शिया. हायर द मास, हायर द इनर्शिया. इफ यू वॉन्टेड टू किक दॅट 250 ग्रॅम फुटबॉल,
then you can easily change its position. But on the other hand, when you are having a larger mass, then you need to apply larger force. बरोबर आहे का? जास्त फोर्स अप्लाय करावं लागेल त्याच फुटबॉलला. समजा तो पहिला 250 ग्रॅमचा होता, दुसरा जो आहे तो 10 किलोचा फुटबॉल आहे. या दोन्ही केस मध्ये विचार केला तर मला 10 किलोच्या फुटबॉलला हलवण्यासाठी जास्त ताकद लावावी लागणार. आय नीड टू अप्लाय लार्ज फोर्स टू चेंज द पोझिशन ऑफ एन 10 केजी फुटबॉल रॅदर दॅन 250 केजी फुटबॉल. दिस मीन्स दॅट युअर इनर्शिया इज डिपेंड अपॉन द मास. इफ लार्जर द मास, लार्जर द इनर्शिया. यू नीड अ लार्जर फोर्स. Similarly, if you consider a relation between your acceleration and mass, as you need a larger force, then your acceleration should be larger. But again, we will consider the same example like F is equals to ma. And if you consider or you are having or if you wanted to change the position of a ball to 50 kg and 10 kg. So, you have to change the position of the ball. So, you have to change the position of the ball. Change the position of the ball. एकाचं 250 आहे, दुसऱ्याचं 10 kg. सो इन दॅट केस बिगर द मास, बिगर द इनर्शियल मास, लोअर द ऍक्सलरेशन. तुम्ही फोर्स जो अप्लाय करणार आहात, समजा मी काय केलं, एक फुटबॉल 250 आणि एक फुटबॉल 10 kg. हे दोन्ही फुटबॉल कन्सिडर केले मी, या दोघांवर पण 10 newton एवढाच फोर्स अप्लाय करणार. 10 newton. इफ आय अप्लाय 10 newton फोर्स ऑन बोथ द balls, then what I will observe? A football which has a lower mass, which has only 250 gram of mass, it can travel large distance with a high speed. Barabar hai ka? But on the other hand, if I consider a football with a 10 kg and if I apply 10 newton of force on it, then that 10 kg football will basically displace by a very small distance and that velocity of the displacement of the 10 kg football will be lower. Am I correct? Yes, sir. Yes, sir. Kalak sarvan mi kay manalo te aplyakade jar don football astil, ek 250 kg cha ani ek 10 kg cha, doni var jar mi 10 newton evada force apply kele. Ha, bola. 250 kg or 250 gram? 250 gram mhantoy mi, kg manalo asal, sorry for that. 250 gram ani 10 kg ashe don football aplyakade ahe. जर मी 250 ग्रॅमचा जो फुटबॉल आहे त्याच्यावर 10 न्यूटन एवढा फोर्स अप्लाय केला तर काय ऑब्झर्व होईल की जो 250 ग्रॅम वाला फुटबॉल आहे तो काहीतरी खूप लांब पर्यंत निघून जाईल. बरोबर आहे का? अँड इट विल हॅव सम लार्जर वेलॉसिटी. बट ऑन द अदर हँड, इफ आय कन्सिडर अ बिगर मास, 10 केजी मास फुटबॉल, अँड इफ आय नाऊ ट्राय टू किक इट, देन इट कॅन चेंज इट्स पोझिशन, बट द दॅट मोशन विल बी सम सॉर्ट ऑफ डिफरंट. It cannot basically cover large distance with a larger velocity because of inertial mass. Larger the inertial mass, lowers the acceleration. You can also see the same thing using this formula. A is equals to F by M. If I keep F constant, and if I change the value of M, 10 newton divided by 250 grams, 10 newton divided by 1 kg consider to happen, and it 10 न्यूटन डिवाइड बाय 10 केजी, मग कोणाचा आंसर जास्त असणार आहे? टेन बाय वन च का 10 by 10 चा आंसर जास्त असणार आहे? 10 by 1. 10 by 1. हा, म्हणजे वेन युअर मास इज लोअर ऍट दॅट टाइम युअर ऍक्सलरेशन इज हायर, अँड वेन युअर मास इज हायर ऍट दॅट टाइम युअर ऍक्सलरेशन विल बी लोअर. हो, यू गॉट व्हॉट आय हॅव सेड. सरांना कळालं का मी काय म्हणालोय ते? यस सर. यस सर. ओके, सो इनर्शियल मास मेजर्स द प्रॉपर्टी ऑफ बॉडी टू अपोज अ चेंज इन इट्स स्टेट ऑफ मोशन. मीन्स आय हॅव टोल्ड यू, लार्जर द मास, लार्जर द इनर्शिया, सो लार्जर द अपोज टू चेंज इन द मोशन. म्हणजे पहा, आपण ते 10 kg आणि 250 ग्रॅम याबद्दल जे बोललो, तर 10 kg ला आपण लवकर हलवू शकत नाही. वाय? बिकॉज that 10 kg is trying to oppose the motion. Larger the mass, larger the force of opposition. Then relation between the inertial mass and energy of a system is given as A is equals to mv square by 2. So larger the mass,
if I consider larger the mass and if I am having a constant velocity, let us consider velocity is constant. If I consider velocity is constant, let us consider 10 meter per second. If I consider 10 meter per second as a velocity, and if I consider change in the mass, if I consider mass as a 1 kg and mass as a 10 kg, we are having two examples. So in which case energy will be large, 10 kg or 1 kg? 10 kg. Yes. For a larger mass, that object, you or that object will have larger velocity. But larger kinetic energy. Here, basically this is a equation of kinetic energy is equal to mv square by 1/2 mv square. But rather, here's the equation I think I said, the energy and mass relation. Larger the mass, larger the energy. Lower the mass, lower the energy. म्हणजेच उदाहरणार्थ जर मी एक पॉपकॉर्न घेतला आणि पॉपकॉर्नला मी एखाद्याला फेकून मारला तर डोकं फुटेल का? नो सर, नाही फुटेल. पण मी त्या ठिकाणी दगड घेतला आणि दगड तेवढ्याच वेळासाठी फेकून मारला तर डोकं फुटेल का? फुटेल. मास एनर्जी जास्त, जास्त एनर्जी आहे बिकॉज ऑफ जास्त मास. बरोबर आहे का? सो दिस इज बेसिकली सम सॉर्ट ऑफ इनर्शिया ऑफ ट्रान्झिशन. होप ऑल ऑफ यू गॉट व्हाट इज द इनर्शिया ऑफ ट्रान्झिशन. सरांना कळलं का इनर्शिया ऑफ ट्रान्झिशन काय असतो? यस सर, यस सर. पा, मी तुम्हाला एक सांगितलं, सरांनी कॅमेरे चालू करायचे. तुमच्यापैकी 5-6 जणांचे कॅमेरे फक्त चालू आहेत, बाकीचे कॅमेरे बंद आहेत. नाउ लेट अस मूव अहेड अँड ट्राय टू सी इनर्शिया ऑफ रोटेशन. As we have discussed already, rotations means what? Its object has to move along or about the axis of that motion. If you consider some wheel, then wheel is rotating around the about the axis of rotation. So the axle asel, the axle bhavti wheel rotate hona hai. Barabar hai ka? So that rotation is about the axis. Now during that case also we are having some inertia. And it is related with the torque. Have you heard the term torque before? Yes, sir. Can anyone tell me what is the torque? Torque kaasa sanga bara thoda. You have already heard the term torque. Force acting on the object. Okay. More elaborating, Punya Azam sangel ka thoda. What is a torque? You must have heard the term torque before. I know that. You must have heard. In case of linear motion, have you heard the term torque? In case of linear motion? No, sir. Rotational motion. You only learn when there is a rotational motion. The torque is an analogous quantity to force. Yes, torque is an analogous quantity to force in case of rotational motion. Analogous means the same. So, when we consider linear motion, we are having force. But in case of rotational motion, we are having torque. You might have heard the term torque is equals to R cross F. Barabar hai ka? So here R is a position vector and F is basically a force. So if you consider a relation in between these moment of inertia and acceleration, that relation can be written as A is equals to tau by I prime or I basically. So
where this alpha is angular acceleration, torque is tau is a torque, and I is a moment of inertia, and I can be written as summation over mi ri square. हे जे आहे ते ऑलरेडी तुम्ही शिकलेले आहात बरोबर ना. टॉर्क म्हणजे काय सांगितलं तुम्हाला, मोमेंट ऑफ इनर्शिया आय इज इक्वल इज गिवन ऍज समेशन ओव्हर एम आय आर आय स्क्वेअर. हे आय कॅन बी रन फ्रॉम 1 टू एन, हे तुम्हाला माहिती आहे सर्वांना बरोबर ना. ओके, सो इफ वी आर नो दिस ए इज इक्वल टू टाऊ बाय आय, नाउ लेट अस अगेन गो अँड अनालाइज द सिस्टम ऑफ रोटेशन विथ द एक्झाम्पल ऑफ this mass. आता जर मास कन्सिडर केलं त्या ठिकाणी पहा आपण मास कोणत्या टर्म मध्ये आपल्याला दिसते या इक्वेशन मध्ये. इथे जे आहे इक्वेशन दिलेले a इज इक्वल टू आय टाऊ बाय आय आणि आय इज गिवन ऍज एम आय आर आय स्क्वेअर बरोबर आहे का, वेर आय इज व्हॉट मोमेंट ऑफ इनर्शिया बरोबर आहे का. सो युअर एम इज डायरेक्टली रिलेटेड विथ मोमेंट ऑफ इनर्शिया. जर मोमेंट ऑफ इनर्शिया बरोबर मास रिलेटेड असेल याचा अर्थ काय, लार्जर द मास लार्जर द मोमेंट ऑफ इनर्शिया, लोअर द मास लोअर द मोमेंट ऑफ इनर्शिया बरोबर आहे का. नाऊ इफ आय यूज लार्जर इनर्शिया अँड लोअर इनर्शिया इन द इक्वेशन ऑफ दिस अँग्युलर एक्सलरेशन देन व्हॉट आय विल ऑब्झर्व, इफ टाऊ इज अ कॉन्स्टंट, इफ टाऊ इज अ कॉन्स्टंट दॅट टॉर्क इज अ कॉन्स्टंट, देन वेन युअर इनर्शिया इज लार्जर युअर एक्सलरेशन विल बी lower and on the other hand if your lower inertia is lower then acceleration will be larger. Am I correct? Yes sir. Okay, let us consider same ata ya tikane apan kay pahila tar we are having mass dependent field. If your mass is larger moment of inertia will be large barabar hai ka. आणि एक एक्झाम्पल जर कन्सिडर करायचं म्हणलं तर लेट अस कन्सिडर एक्झाम्पल लाईक वी आर हॅव्हिंग वन, तुम्ही ते जत्रेतले पाळणे पाहिलेत का? ओके, जत्रेमधला पाळणा सर्वांनी पाहिले. मग जत्रेमध्ये दोन प्रकारचे पाळणे असतात, एक असतो तो जायंट व्हील असतो खूप मोठा बरोबर आहे का, आणि एक छोटा असतो ज्याच्यामध्ये चार फक्त ते पाळणे लावले असतात. जायंट व्हील आणि चार पाळण्यावाला पाळणा हे पाहिलंय का, ते एक व्हील असतो तो जो चार ह्याच्यावाला असतो ना त्याला एक माणूस हलवू शकतो बरोबर आहे का, तो खाली उभारायला माणूस असतो त्याला असं ढकलतो वरून खाली बरोबर ना. पण ते जायंट व्हील असतं, ते जे जायंट व्हील असतं त्या जायंट व्हीलला एखादा माणूस हलवू शकतो का, नाही हलवू शकतो. वाय? बिकॉज इट हॅज अ लार्जर मास. आता इथे कोणती मोशन होती, रोटेशनल मोशन होती, बट वेन यू कन्सिडर टॉर्क देन टॉर्क इज गिवन ऍज एम आय आर आय स्क्वेअर अँड वेन युअर एम आय आर आय स्क्वेअर इज लार्जर देन इफेक्टिव्हली युअर अँग्युलर ऍक्सलरेशन विल बी लोअर. म्हणजे तुम्ही पहा जर तो पाळणा जो खाली उभारलेला माणूस आहे त्या माणसाने दोन्हीकडे फोर्स सेम अप्लाय केला, आपण एक काम करूयात तो माणूस रिप्लेस करूयात एका मशीनने अँड दॅट मशीन विल बी रोटेट बोथ द एक्झाम्पल्स जायंट व्हील अँड स्मॉल व्हील. जायंट व्हील मध्ये जास्त माणसं असतात, जास्त वजन असतं, सगळं जास्त असत, आणि स्मॉल व्हील मध्ये माणसं कमी त्याचं वजन कमी सगळं कमी. आता मी दोन्हींना पण एक टॉर्क अप्लाय करतो बरोबर आहे, दोन्हींवर सेम फोर्स अप्लाय करायचा बाय युजिंग दॅट मशीन रोटेशनल मशीन. एक मोटर लावली दोन्हींनाही आणि दोघींनाही सांगितलं की दोन्हींचं काहीतरी वेटेज आहे. तर ती कोणत्या केस मध्ये, समजा मी एक कन्सिडर केलं एक्झाम्पल, लेट अस आय हॅव अप्लाइड फोर्स ऑफ अगेन 10 न्यूटन, मग कोणता पाळणा फास्ट फिरणार आहे, छोटा का मोठा? छोटा. स्मॉल व्हील वाला जो असेल, स्मॉल व्हील वाला जो असेल तो फास्टली मूव होणार आहे का, कारण इट हॅज अ लोअर मास, इट हॅज अ लोअर इनर्शिया, hence its angular acceleration will be larger barabar hai ka. And tyas case madhe jar mi to mota giant wheel consider kela to giant wheel will rotate with the lower velocity, angular velocity, lower acceleration barabar hai ka. Ma he is example ahe te tumhala formula var pan kalte pa, jo tumcha jaast mass asel to moment of inertia will be large and effectively
your A will be lower. And when your mass is lower, moment of inertia will be lower and acceleration, angular acceleration will be large. So higher the moment of inertia, lower the angular acceleration. एक आया था सरोन ना मोमेंट ऑफ इनर्शिया का नंबर बराबर रिलेटेड होता मास बराबर मा जब कभी हाई मोमेंट ऑफ इनर्शिया हायर असेल वेयर योर मास इज हायर ओके मोमेंट ऑफ इनर्शिया रेफर्स टू अपोज द चेंज इन द एंगुलर मोशन ऑफ द सिस्टम सो व्हाट इज दैट मोमेंट ऑफ इनर्शिया इज गिवन हियर बेसिकली मोमेंट ऑफ इनर्शिया रेफर्स और इट सिग्निफाइज टू चेंज इन द मोशन लार्जर द मोमेंट ऑफ इनर्शिया Larger the force of opposed to the change in the motion. Lower the moment of inertia, lower the change in the motion. The relation between the moment of inertia and energy is given as E is equals to I omega square by R. You have already learned that equation. Kinetic energy in case of rotational motion. I omega square by half. You already have parallels, barabar na? Okay. Now let us move ahead and try to see our Newtonian mechanics. Up till now, what we have discussed, some of the basic concepts of the mechanics, acceleration, displacement, velocity, then inertia, moment of inertia, and all the things we have discussed. These are the basics of the motion. Now, there was one scientist, and his name is Isaac Newton. And he is basically a father of all the Newtonian mechanics. First time Isaac Newton studied the relation between the force and acceleration, and he have written down that example or the equation F is equals to m. Using that relation, we can basically observe any motion, which can be easily observed by using your naked eyes. आपले डोळ्यांनी आपण जी motion पाहू शकतो ना, जे काही पाहू शकतो त्याला आपण न्यूटनचे लॉ अप्लाई करू शकतो. You can consider any example. You can consider a bullet. Fired with a gun, where you can apply Newton's laws of motion. Where you fired a gun, at that time you found a recoil of the gun. पा तुम्ही ते movie मध्ये पाहिले असेल, एखाद्याच्या हातामध्ये गन असेल तो जर शूट केली तर असं गन वर्क करतो, बरोबर ना? त्याचा हात वर थोडस. Why it's happening? Because of recoil. When you have you can measure the acceleration of that bullet, then you can measure the force of that bullet. So this means that these relations or whatever be the things you can observe with the help of naked eyes. For all these examples, you can apply Newton's laws, Newtonian mechanics. And Newton is the one man who have studied a relation between force and acceleration. The study of these relations called as Newtonian mechanics. This theory applies to the motion of an object ranging in a size from very small to the astronomical object. So I told you. Very small object which can be seen with the help of naked eyes, and you can apply those laws here. In some of the cases, you can apply this Newton's laws in case of some examples only, in case of some electrons and something like that. But all the theory of electron cannot be fully analyzed with the help of Newton's mechanics. The limitations of theory, whatever the Newton mechanics is there, it has some limitations. If the speed of interacting bodies is very large, approximately speed of light, then we cannot use Newton's laws of motion. At that time, we have to use Einstein's special theory of relativity. Kisi Einstein's special theory of relativity hai ki tumhala TYBSC cha MMP madhe shikala hai. Ma tumhala relativity maithi hai ka kaya aste? Aikle ka Einstein's special theory of relativity. सर ते फ्रेम ऑफ रेफरन्स ऐकलेले जेव्हा एखादी वस्तू स्पीड ऑफ लाईटच्या याने ट्रॅव्हल होते स्पीड ऑफ लाईटचा हे काय माहितीये का युनिट काय किंवा किती आहे स्पीड ऑफ लाईट 3 × 10⁸ मीटर पर सेकंड 3 × 10⁸ मीटर पर सेकंड एवढ्या हाय स्पीडने जर एखादी वस्तू मूव्ह होत असेल तर त्यावेळेला आपल्याला न्यूटन्स लॉज ऑफ मोशन अप्लाय करता येत नाही न्यूटन मेकॅनिक्स आपल्याला अप्लाय करता येत नाही यू डू वन थिंग आज एक छोटीशी असाइनमेंट बनवून तुम्ही काय करणार आहात तर ही जी काही आयन्स्टाईन स्पेशल थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी आहे त्याची इंट्रोडक्टरी पार्ट हा थोडासा लिहून काढायचा आणि हा कुठे अपलोड करायचा युअर गुगल क्लासरूम मी त्या गुगल क्लासरूमला तुमची जी असाइनमेंट आहे ती त्या ठिकाणी टाकतो किंवा आयन्स्टाईन स्पेशल थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी काय असेल
तुम्ही जर नुसतं जाऊन गुगलला सर्च केलं आइन्स्टाईन स्पेशल थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी, तरी तुम्हाला विकिपीडिया म्हणा किंवा कुठेही एक भले मोठे 50-60-100 पानं मिळतील, त्यातला फक्त इंट्रोडक्टरी पार्ट जो आहे तो अनालाइज करायचा आणि त्याच्याबद्दल थोड्या नोट्स लिहून काढायच्या. ओके, वी आर हॅव्हिंग सम अनदर टाइप ऑर वन अनदर लिमिटेशन ऑफ न्यूक्लियर मेकॅनिक्स. इफ द इंटरॅक्टिंग बॉडीज आर ऑफ द स्केल ऑफ ऍटम स्ट्रक्चर, इफ यू कन्सिडर इलेक्ट्रॉन, प्रोटॉन, न्यूट्रॉन ऑर सम न्यूक्लियस टाइप ऑफ थिंग्स, देन इन दॅट केस यू कॅन नॉट अप्लाय न्यूटोनियन मेकॅनिक्स. I told you, you cannot basically explain all the theory of electrons using Newtonian mechanics. For that, you need to apply some different mechanics, that mechanics known as a quantum mechanics. आता हे क्वांटम मेकॅनिक्स जे आहे हेही तुम्हाला TYBSC ला गेल्यानंतर शिकायचं. आतापर्यंत जे आपण म्हणतो पहा, तुम्हाला माहिती असेल तर इलेक्ट्रॉन्स रिव्हॉल्व अराउंड इन द ऑर्बिट अराउंड द प्रोटॉन, हे तुम्ही ऐकलंय का, न्यूक्लियसच्या भोवती इलेक्ट्रॉन मूव्ह होतो इन इलेक्ट्रिकल ऑर्बिट. मग हे तुम्हाला क्लासिकल मेकॅनिक्स सांगितलंय का किंवा न्यूट्रॉन मेकॅनिक्स सांगितलंय का, हे तर नाही. इट इज बेसिकली एक्सप्लेन विथ द हेल्प ऑफ क्वांटम मेकॅनिक्स. यू ऑलरेडी हॅव सम बेसिक नॉलेज ऑफ क्वांटम मेकॅनिक्स, बट मोर डिटेल स्टडी यू कॅन डू इन द TYBS. आता हे जे क्वांटम मेकॅनिक्स आहे ना, यामध्ये करिअरच्या खूप मोठ्या संधी आहेत. आणि आइन्स्टाईन स्पेशल थिअरी आहे, थिअरी ऑफ रिलेटिव्हिटी, त्यामध्ये पण करिअरच्या संधी आहेत. जेव्हा तुम्ही TYBSC ला फिजिक्स हा विषय निवडाल, त्यावेळेला तुम्हाला या दोन्ही थिअरी शिकायला मिळतील. त्यानंतर पुढे MSC ला पण हे मोर डिटेल मध्ये शिकायला मिळतं. सो फॉर द टाइम बीइंग लेट अस कन्सिडर दीज आर ओनली अ लिमिटेशन्स ऑफ द न्यूटोनियन मेकॅनिक्स. कळलं का न्यूटोनियन मेकॅनिक्स आपल्याला कुठे कुठे वापरायचे आणि कुठे वापरता येत नाही? येस ऑर नो? परत कॅमेरे बंद झाले बर का? नाऊ लेट अस लुक ॲट द न्यूटन्स फर्स्ट लॉ. हिअर आय हॅव शोन यू टू फोटोग्राफ्स. इन द फर्स्ट फोटोग्राफ व्हॉट वी ऑब्झर्व, वन गाय इज देअर अँड विल दिस बॉल मूव, दिस इज हिज क्वेश्चन. देन आन्सर विल बी येस, इट कॅन मूव. And how? By kicking it. Barabar hai na? Answer is given there. Yes, you can move that ball and for that you have to kick that ball. And on the other hand, if you consider the moving ball, then will this ball stop? Yes, answer is stop. But how? Due to the friction. Barabar hai ka? Jar to ball jaha surface un roll hoto hai, kya roll on a surface aane kya ball mein hai, friction vadas jai. At that time, only that ball can be stopped. Barabar hai ka? Or someone has to stop that ball. Koi tari pude pay thevla, kothe tari jaun tya bhintila dhadakla, tar to ball stop hoshe. Pan jar tya thikani asa kai jhalu nahi, to kai hoin? Tyamadhye friction nahi, tyavar gravity will be in motion. Then object will remain its motion. Barabar hai ka? To je kai uniform speed ne challa hai, to tya speed madhye to chalat hai. So these are the two examples. First example, if ball is there and someone not applies any force on that, then it will remain there. On the other hand, if ball is moving and if there is no any externally applied force, then ball will continue its motion. So basically these two examples gives us some idea about inertia. Inertia we have already discussed. Inertia is a property of body. By the virtue of it, it can remain itself in the rest situation or in the motion situation. So using these two things, these two examples, Newton's first law can be write down and that statement will be every body continue in state of rest or uniform motion in straight line unless it is acted upon by some external force to change that state. If you consider ball which is in the rest position and someone apply the force on it, someone kick it, then and there only that ball can change the motion or ball can change its state of an object or ball can change its state from rest to motion. On the other hand, if you consider ball which is moving, initially it's moving, if someone doesn't apply the force, then it will remain in the motion of this continuous flow.
But when someone applies some force, like a frictional force, or some wall is there, or some gravity is there, then ball can be struck. So this is basically inertia, and Newton's first law is also known as a law of inertia. काय लगा तुम्हाला? What is Newton's first law? Yes, sir. Oh. Let us move ahead and try to see. Wait a minute. Now let us look at some of the concepts or some of the examples of Newton's first law. Why that ball cannot be basically change its position when it is on the ground, when there is no any force is applied? Or if you consider some another example, like we are having one book which is kept on a table, it does not change its position. Barabar hai ka? Why? Because there is no any applied force on it. This means that whatever the forces acting on that book, all the forces should be balanced. Barabar hai ka? त्याच्यावर फोर्स ऍक्ट होत नाही. दॅट डिफरंट थिंग. अप्लाइड फोर्स इज नॉट देअर, स्टील देअर आर सम फोर्सेस अँड दीज फोर्सेस आर बॅलन्स इच अदर. हेन्स दॅट बुक कॅनॉट बी चेंज इट्स पोझिशन. पहा, जर एक काम केलं मी, हा जो टेबल आहे त्या टेबलवर एक बॉल ठेवला, त्या बॉलला मी एक टिचकी मारली, तर काय होईल? बॉल काहीतरी एका डायरेक्शनने रोल होत जाईल, बरोबर आहे ना? पण मी टिचकी मारावी लागेल, बरोबर आहे का? If I have not applied any force on it, then ball or that boot will be remain there forever time. So let us look at the book which cannot change its position as there is no any other external force acting on it. So no force, no velocity, no acceleration. Now let us look at the what are the forces acting on that book. Here I have shown you one block diagram. If you look at this diagram, in this diagram what you will observe, there we are having four forces. Force F1 in the upward direction, force F2 in the right hand direction, force F3 in the downward direction, and force F4 in the leftward direction. Okay? So right side like force higher, left side like force higher, right upside like force and down side like force. Jar hai pustak jo halat asto, if it is in the motion state, then एक कोणता तरी फोर्स किंवा यातला कोणते एक किंवा एकपेक्षा जास्त फोर्सेस जे आहेत, दे विल चेंज दिअर मॅग्नेट्यूड ऑर द डायरेक्शन. ओके, सो आय विल जस्ट एक्सप्लेन यू व्हॉट आर दिस F1, F2, F3, F4. इफ यू कन्सिडर F1, देन F1 इज अ नॉर्मल फोर्स ऍक्टिंग ऑन द बुक ड्यू टू द सर्फेस ऑफ अ टेबल. हा जो बुक आहे, या बुकच्या खाली जे टेबल ठेवलेलं आहे, हा टेबल अपवर्ड डायरेक्शन मध्ये फोर्स अप्लाय करणार आहे पुस्तकावर, त्यामुळे पुस्तक या टेबल मधून खाली जात नाही. ऑन द अदर हँड, इफ यू कन्सिडर F3, देन F3 इज अ फोर्स ड्यू टू ग्रॅव्हिटी अँड विच इज द डाउनवर्ड डायरेक्शन. आता तुम्ही समजा हेच एक्झाम्पल आहे, हा जो टेबल आहे, या टेबलच्या ठिकाणी काय करतो, एखादा स्पंज म्हणा किंवा जरा पातळ चिखल तयार करतो ना आपण, तो पूर्ण लिक्विड फॉर्म मध्ये पण नाही आणि पूर्ण सॉलिड फॉर्म मध्ये पण नाही, इन द मिडल रेंज. त्या केस मध्ये किंवा आपण मधाचं एक्झाम्पल कन्सिडर करू शकतो, मध, आणि त्या मधामध्ये मी जर एक असा एवढा एवढा स्टेनलेस स्टीलचा बॉल घेतला आणि सोडला, तर व्हॉट विल हॅपन? इट विल डीप इन दॅट हनी. इट विल डीप इन द हनी. वाय? बिकॉज ऑफ देर इज अ ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऍक्टिंग ऑन दॅट stainless steel ball and which is in the downward direction. On the other hand, there is also a normal force, but the magnitude of gravitational force is larger than the normal force. Normal force jo ahe to tya tikani pahayla milnar ahe tya haneycha case madhe. Haneycha case madhe jeva to ball taknar ahe tevha normal force ahe, pan tyachi ji kai magnitude ahe ki kami ahe gravitational force pekshya, tyamule to jo ball ahe to tya haney madhe aat madhe jaeel. But jo tumhi example pahile ki तुमच्याकडे सॉलिड सर्फेस आहे आता टेबल, अँड इफ यू अप्लाय ऑर इफ यू प्लेस द बुक ऑन दॅट, देन देर इज अ नॉर्मल फोर्स इन द अपवर्ड डायरेक्शन अँड दॅट अपवर्ड डायरेक्शन फोर्स अँड डाऊनवर्ड डायरेक्शन ग्रॅव्हिटी, दे विल बॅलन्स इच अदर, बरोबर आहे का? त्यामुळे बुक जे आहे ते त्या टेबलवर व्हर्टिकली कोणतीही मोशन दाखवून देणार नाही. हेन्स बुक विल बी रिमेन स्टेबल इन द व्हर्टिकल डायरेक्शन. नाउ लेट अस लुक ऍट द हॉरिझॉन्टल डायरेक्शन.
So in horizontal directions, we are having two forces, F2 and F4. These F2 and F4, they are a frictional forces along the x-axis, plus x-axis and minus x-axis. Now let us look at the same example and someone, let us consider Shivani Dhavde. तिने काय केलं तो जो टेबल आहे तो टेबल एका बाजूने उचलला टेबलला काय केलं एका बाजूने उचललं समजा प्लस एक्स डायरेक्शन जी आहे त्या बाजूने तो जो टेबल असं धरला दोन्ही बाजूने उचललं तर काय होतं सांगा बरं विल द बुक मूव ऑर इट विल रिमेन स्टे देअर इट विल मूव कोणत्या डायरेक्शन मध्ये मूव होईल अलॉन्ग प्लस एक्सिस और मायनस एक्स एक्सिस मायनस एक्स एक्सिस मायनस एक्स एक्सिस डायरेक्शन मध्ये ते मूव होईल वाय ड्यू टू ग्रॅव्हिटेशनल फोर्स ऑर वी कॅन से देर इज अ चेंज इन द फोर्सेस मॅग्निट्यूड इट विल बी अनबॅलन्स्ड एफ टू अँड एफ फोर दे आर अनबॅलन्स्ड एफ फोर मॅग्निट्यूड ऑफ एफ फोर विल बी नाव लार्जर अँड मॅग्निट्यूड ऑफ एफ टू विल बी लोअर बरोबर आहे का सो This book is not moving because of frictional force along the plus axis and frictional force along the minus x axis. They are balanced with each other. If that balance condition is not there, then that book will be certainly moving. बरोबर आहे का जर जर ती balance condition नसेल तर पुस्तक किंवा ते जे काही ऑब्जेक्ट आहे that object will be change its motion. Now, for the tendency of the body to resist any change in its motion or a state of rest, we need to balance all the forces acting on that. बरोबर आहे का जर तो स्टेडी स्टेट मध्ये असेल तर त्यावर ऍक्ट होणारे फोर्सेस जे आहेत ते आपल्याला बॅलन्स करावे लागतील और इफ यू कन्सिडर दॅट बॉल और दॅट ऑब्जेक्ट इन द युनिफॉर्म मोशन इन दॅट केस ऑल्सो वी हॅव टू कन्सिडर फोर्सेस मग त्या केसमध्ये पण बॅलन्स करायचं लागतील कारण त्या केसमध्ये आपल्याला बॉलला थांबवायचं नाहीच कुठे बरोबर ना इट हॅज टू मूव्ह ऑन सो वी आर हॅव्हिंग दीज ऑल फोर्सेस F1, F2, F3, F4 अँड नाव इफ आय ट्राय टू डिटरमाइन अ नेट फोर्स ऍक्टिंग ऑन द सिस्टम वेन दिस नेट फोर्स ऍक्टिंग ऑन द सिस्टम इज इक्वल्स टू F1 प्लस F2 प्लस F3 प्लस F4 अँड वेन दॅट समिशन इज इक्वल्स टू 0 when that addition is equal to 0 then we can say that system that object is in the rest position kala sarana yes sir so yes, sir. Do you have any doubt regarding this Newton's first law and inertia do you have any doubt sir ha bola सर रेस्ट पोझिशन एक्झिस्ट होती पण आपण काल जसं म्हणलो होतो युनिफॉर्म मोशन तर युनिफॉर्म मोशन ही आयडियल केस झाली ना ती अशी एक्झिस्ट तर होत नाही युनिफॉर्म मोशन ही एक्झिस्ट होऊ शकते त्यासाठी तुम्हाला कंडिशन सांगितले होते मी काय ते त्या ठिकाणी ग्रॅव्हिटी नसली पाहिजे बरोबर आहे का वेन युनिफॉर्म मोशन विल बी ऑब्झर्व वेन युअर ऑब्जेक्ट इज इन द स्पेस वेन देर इज नो ग्रॅव्हिटी इन दॅट केस ओनली यू कॅन ऑब्झर्व अ युनिफॉर्म मोशन बरोबर आहे का आता तुम्हाला एक्झाम्पल सांगतो समजा वी आर हॅव्हिंग वन फेदर आपल्याकडे एक पीस आहे आणि एक बॉल आहे मी काय करतो दोन्हींना पण एका स्पेसिफिक हाईटवरून रिलीज करतो दोन्हींना पण एक एच एवढ्या बिल्डिंगच्या हाईटवर मी उभा आहे आणि तिथून दोन्ही मी सोडले तर सगळ्यात खाली कोण येईल बरं बॉल येईल बरोबर का आणि आता सेम प्रॅक्टिकल मी करणार आहे इन द अब्सेन्स ऑफ ग्रॅव्हिटी ज्या ठिकाणी ग्रॅव्हिटी नाही मग आता कोण खाली पहिल्यांदा दोन्ही पण सेम स्पीडने खाली येतील का सेम टाइम मध्ये येस सर पण ग्रॅव्हिटीच नाही येत येणार कशी का खाली आपण थोडा फोर्स अप्लाय करू ना बरोबर म्हणजे खाली येतील समजा काहीतरी इनिशियल गेलो असेल दिली मी दोन्हींना पण सेमच वेलोसिटी दिली असेल चेक करूया सर बहुतेक तसा एक्सपेरिमेंट व्हॅक्युम मध्ये केला गेला होता 10th स्टँडर्ड मध्ये आम्हाला होतं का तसं काहीतरी तो व्हॅक्युम मध्ये केला गेला म्हणजेच काय
दिस प्रॅक्टिकल इज डन इन द स्पेस मध्ये केलं प्रॅक्टिकल ते, बरोबर आहे का? मग स्पेस मध्ये काय असतं? देर इज अब्सेन्स ऑफ ग्रॅव्हिटी आणि तो व्हॅक्युम म्हणजे काय? देर इज अब्सेन्स ऑफ एअरन्स. सो देर इज नो एनी रेझिस्ट फोर्स इज देअर विच कॅन रेझिस्ट द मोशन ऑफ द दॅट बॉल अँड फिगर. हेन्स इट कॅन बी ऑब्झर्व दॅट बोथ बॉल अँड फिगर विल मूव विथ द सेम स्पीड अँड दे विल रीच द फ्री फॉल. सॉरी, इज इट रिलेटेड टू फ्री फॉल? इट इज रिलेटेड टू फ्री फॉल. फ्री फॉल, येस, इट इज रिलेटेड टू फ्री फ्री फॉल. कंडिशन काय असते फ्री फॉलची? देअर शुड नॉट बी एनी ग्रॅव्हिटी, देअर शुड नॉट बी एनी रेझिस्ट टू द चेंज इन द मोशन. ओके, सो दिस इज एक्झाम्पल ऑफ फ्री फॉल बॉडी. ओके, सो वी विल स्टॉप हियर. इफ यू आर हॅव्हिंग एनी डाऊट देन यू कॅन आस्क मी ऑर आय विल स्टॉप यू. ओके, आय थिंक देर इज नो एनी क्वेश्चन, सो वी विल स्टॉप हियर. थँक्यू फॉर युअर टाईम, हॅव अ गुड डे. Thank you, sir. Thank you.